नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र छत्तीसगड संघटक। संपूर्ण देशभरामध्ये सध्या ऑनलाईन गेम, जुगार आणि वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्स जे आहेत त्या ॲप्सच्या माध्यमातून अनेक युवकांचं, तरुणांचं जीवन उद्ध्वस्त होत आहे। अनेक तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि याचा परिणाम सामाजिक जीवनावर देखील होतो आहे। या ज्या ऑनलाईन गेमिंग कंपन्या आहेत, ॲप्स आहेत, याच्या माध्यमातून सरकारचे जवळजवळ 55,000 कोटी रुपयांचा जीएसटी यांनी बुडवलेला आहे, दिलेला नाही। आणि काही राज्यांमध्ये या प्रकारचं जे कायदा आहे याच्या विरोधामधला, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, या ठिकाणी बनवलाय, परंतु तो अपूर्ण आहे। त्यामुळे हिंदू जनजागृती समितीच्या सुराज्य अभियानच्या वतीने गोव्याचे मुख्यमंत्री आहेत आणि छत्तीसगडचे मुख्यमंत्री यांना आम्ही भेटून एक निवेदन दिलेलं आहे की या दोन्ही राज्यांनी केंद्र सरकारला एक ठराव पाठवावा, 252 आर्टिकल 252च्या अंतर्गत, आणि सरकारकडे मागणी करावी। 2 राज्यांचा प्रस्ताव आल्यावर संपूर्ण देशभरामध्ये हा कायदा होऊ शकतो आणि युवकांचं, लोकांचं जीवन उद्ध्वस्त होण्यापासून वाचू शकतं। हीच मागणी आम्ही या ठिकाणी करतो। या ऑनलाईन गेमिंगमध्ये, या जुगारामध्ये त्या ठिकाणी त्यांना पैसे मिळण्याचं प्रमाण अगदी 0.0001 एवढं कमी असतं। या ठिकाणी अनेक लोक त्याच्यामध्ये सहभागी होतात, कुटुंब उद्ध्वस्त होतात। त्यामुळे केंद्र सरकारने याच्याकडे लक्ष देऊन दोन्ही राज्यांनी जो प्रस्ताव पाठवणार आहेत त्या राज्यांच्या प्रस्तावावरती विचार करून कायदा बनवावा, ही मागणी सुराज्य अभियानकडून आम्ही करतो आहोत। नमस्कार।